नमस्कार. कला आणि खाद्य संस्कृती या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. याआधी आपण पन्ह्याची रेसिपी पाहिली आहे. आता आपण पाहणार आहोत हॉटेल्समध्ये मिळतात तसे मोइतो आणि मॉकटेल्सची रेसिपी. सर्वप्रथम वॉटरमेलन मोइतो कसं होतं ते आपण पाहणार आहोत. हे घरच्या घरी करणं अगदी सोपं असतं. हे वॉटरमेलन बिया काढून त्याचे क्यूब्स करून घेतलेले आहेत. ते आपण आधी ग्लासमध्ये घालून घेऊया. आता त्यामध्येही पुदिन्याची पानं घालायची आहेत. कलिंगड आणि पुदिना हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. अतिशय रिफ्रेशिंग असं कॉम्बिनेशन आहे ते. आता ह्या लिंबाचे स्लायसेस करून घेतलेले आहेत. अगदी छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. ते 4-5 स्लाइस मी यामध्ये घालते. पाव चमचा मीठ आणि 1 चमचा साखर. आता मडलरच्या साह्याने हे मडल म्हणजे क्रश करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली याचा मडलर वेगळा मिळतो, पण उपलब्ध नसेल तर आपण मी जसं लाटणं वापरलं आहे तसं लाटण्याच्या साह्याने किंवा एखादी रवी असं कुठल्याही लाकडी वस्तूने आपण ते मडल करून घेऊ शकतो. हे पूर्ण सगळे फ्लेवर्स त्याचे उतरेपर्यंत आपल्याला क्रश करायचं आहे. हे असं छान बारीक झालं की आता यामध्ये आपण बर्फ घालून घेऊया. आणि आता त्यामध्ये सोडा, प्लेन सोडा किंवा स्प्राईट दोन्हीपैकी काही आपण वापरू शकतो. यामध्ये लिंबाचे अखंड स्लाइस जे आहेत ते घालून घेते मी. वरून पुन्हा 2-3 कलिंगडाचे काप आणि पुदिना घातलेला आहे. आणि सजावटीसाठी पुदिना, कलिंगडाची 1 फोड आणि 1 लिंबाची फोड असं लावून आपण ते सर्व करू शकतो. अगदी झटपट होणारी आणि अतिशय रिफ्रेशिंग असं हे ड्रिंक आपल्याला घरीच तयार करता येतं. हे आपलं वॉटरमेलन मोइतो तयार आहे. पण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या पुढची रेसिपी आपण पाहणार आहोत ब्लू लगून मॉकटेल. सर्वप्रथम आता ग्लासमध्ये या लिंबाचे स्लाइसेस घालून घ्यायचेत. त्यानंतर पुदिन्याची पानं, थोडंसं मीठ, साखर, ही पिठी साखर घेतली आहे मी, बर्फाचे तुकडे आणि आता हे ब्लू सिरप बाजारात मिळतं किंवा ते घरी करता येतं. त्याची रेसिपी मी लवकरच पोस्ट करेन. हे मॅप्रोचं सिट्रस ब्लू नावाचं सिरप मी इथे यूज केलेलं आहे. आणि आता यामध्ये स्प्राईट किंवा सोडा दोन्हीपैकी काही आपण वापरू शकता. मी इथे स्प्राईट वापरलेलं आहे. स्प्राईट घालून घेतले. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. ह्या
अगदी हॉटेलसारखं रेस्टॉरंटसारखं ब्लू लगून मॉकटेल आपलं इतक्या कमी साहित्यात घरच्या घरी तयार होतं. बर्थडे पार्टीजसाठी वगैरे आपण हे करू शकतो. अशा पद्धतीने आपलं हे ब्लू लगून मॉकटेलसुद्धा रेडी आहे. या दोन्ही रेसिपीज आपल्याला कशा वाटल्या मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि शेअरही जरूर करा. थँक यू. गॉड ब्लेस यू.